तीन रंगाचा आभाळी सजला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण आपल्या भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. मित्रहो, 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपत राय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. त्या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी सारख्या समस्या वासून आहेत. या समस्यांचे उच्चाटन पूर्ण झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊ. आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते की तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकू, प्राणपणाचे लढून आम्ही शान याची वाढू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढू. धन्यवाद.